नमस्कार मित्रांनो, मी आहे अभिषेक, तुमच्या लाडक्या भाऊचे यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पिक्सर का ऑइल पेंट इफेक्ट हे पण मोबाईलमध्ये देणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला दोन ॲपची गरज आहे, एक लाईटरूम आणि स्नॅपसीड मित्रांनो. ही दोन्ही पण ॲप तुम्हाला प्ले स्टोरवर उपलब्ध आहेत मित्रांनो. लाईटरूम तुम्हाला प्रीसेट देणार आहे मित्रांनो. 2 मिनिटात तुम्ही ऑइल पेंट इफेक्ट देऊ शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, तसेच तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि कमेंट करा मित्रांनो. आणि आता आपण एडिटिंगला स्टार्टिंग करतो मित्रांनो. तसे आमच्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा मित्रांनो. असा काहीचा इंटरफेस दिसेल मित्रांनो. ऑल फोटोज मित्रांनो, तर तुम्ही एक फोल्डर तयार करू शकता. मी एक फोल्डर तयार केला मित्रांनो. हा असा काहीचा फोल्डर आहे मित्रांनो. इथे फोटो घेतो मित्रांनो. माझं डाउनलोडवर येणार मित्रांनो. लाईटरूमवर केलं आहे मी. लाईटरूम लोड होत आहे मित्रांनो. जरा वेळ लागणार मित्रांनो. लोड झाला मित्रांनो. आता मी तुम्हाला कसं करायचं सांगतो मित्रांनो. डॉट क्लिक करून कॉपी सेटिंग वर जाऊन असं जर क्लिक करून मित्रांनो फोटोचा ओरिजिनल फोटो आहे मित्रांनो. इथे पेस्ट स्टार्टिंग करायचं. पेस्ट सेटिंग नाही स्टेटस बसला मित्रांनो. सेव्ह करा मित्रांनो. सेव्ह टू डिव्हाइसवर करा मित्रांनो. आता स्नॅपचॅटमध्ये ओपन करत आहे मित्रांनो. असं काहीसा ऑप्शन येईल मित्रांनो. आता हे स्नॅपचॅट हे ॲप्लिकेशन ओपन केलं. धरून क्लिअरिटी डिटेल्स ते जरासं वाढवलं एकदम खतरनाक वाढवल्यावर मित्रांनो इमेज ब्राईटनेस जरासं वाढवायचं. लय वाढवत नाही. कॉन्ट्रास्ट जरासं वाढवायचं. सॅच्युरेशन वाढवायचं. सॅच्युरेशन जरासं वाढवायचं. लय वाढवायचं नाही. पण जरासं वाढवून घ्यायचं. त्यानंतर हायलाइट कमी करून घ्यायचं. शॅडो जरासं वाढवायचा. आणि वॉर्मर काय करायचं मित्रांनो. झालं मित्रांनो. अजून एक इफेक्ट आहे मित्रांनो. SDR स्पेस तुम्ही जरा साईज 25 किंवा 10-25 मी तर 12 तोपर्यंत मित्रांनो. बॅकग्राऊंड असं होणार मित्रांनो. ब्लॅक बॅकग्राऊंड असलं, क्रॉपिंग केलेलं बॅकग्राऊंड असलं तर असं होणार. काय इफेक्ट मित्रांनो, काय टेन्शन घ्यायचं नाही. फोटोवर एकदम चांगला इफेक्ट बसला मी मॉडेलवर. तर त्यासाठी मी तुम्हाला एक सांगतो. पहिला फोटोचं ऑइल पेंट इफेक्ट म्हणा, मग क्रॉपिंग करा. त्यानंतर ना प्रोफाईल ऑप्शनवर जाऊन लोड होईल. कॉम्बो 1 कॉम्बो 2 कॉम्बो 3 कोणताही कॉम्बो 1 यूज करतो मित्रांनो. लाईट काय करायचं मित्रांनो. स्पॉटलाईट यावर काय करायचं नाही. आणि स्किन स्मूथिंग यावर असं वाढवायचं. स्किन स्मूथ आईज क्लॅरिटी जेवढं तुम्ही पाहिजे तेवढं मित्रांनो. मी व्हिडिओमध्ये थंबनेल पहिला केला, क्रॉपिंग केला, कसा फोटो तो मित्रांनो. हे झालं मित्रांनो. तुम्हाला इथं काही करायचं नाही. ग्लोबली ह्याच्यावर जाऊन तुम्ही जर इथं कुठं ब्लॅक जातं व्हाईट जास्त करू शकता. किंवा ह्याच्यावर जाऊन जास्त ब्लॅक करू शकता. ओके मित्रांनो, असा फोटो होता. असा झाला इफेक्ट. आणि तर शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून सेव्ह होतो मित्रांनो फोटो.
एकदम कडक इफेक्ट आला आहे मित्रांनो.